नमस्कार, छायाज रेसिपीजमध्ये आज आपण अख्ख्या मुगांपासून खूपच हेल्दी आणि तितकाच टेस्टी असा नाश्ता बनवतो आहे. तर यासाठी इथे मी एक कप अख्खे मूग घेतलेत. हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचे आहेत आणि यानंतर आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. तर इथे मी आधीच हे मूग भिजत ठेवले होते. कमीत कमी 4 ते 5 तासासाठी हे मूग भिजवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अगदी सॉफ्ट झालेत. आता हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मूग मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. याच्यातलं सगळं पाणी निथळून मूग काढून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये 1/2 इंच आलं तुकडे करून घालायचं आहे. यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घालते यामध्ये. तुम्ही याबरोबरच इथे लसूणसुद्धा घालू शकता. यानंतर इथे मी कोथिंबीर घालते आहे. आता यामध्ये 1/2 कप दही घालायचं आहे. जेवढे आपण मूग घेतले होते त्याच्या 1/2 आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 चमचे इतकंच पाणी घातलं आहे आणि हे पहा, अगदी बारीक असं वाटून घेतलं आहे. पाणी जास्त घालू नका, आपल्याला हे घट्ट हवं आहे. तर हे मिश्रण आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर पाहू शकता असं हे घट्टसर आहे आणि अगदी बारीक वाटून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पुढचं साहित्य घालूया. तर इथे आता 1/2 कप यामध्ये रवा घालायचा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही इथे घालू शकता. मिक्स करून घेऊया. रवा घातल्यानंतर हे आणखी घट्ट होतं. तर यामध्ये आपल्याला पाणी घालावं लागेल. आधी मिक्स करून घेऊया. तर इथे पुन्हा मी 2 ते 3 चमचे पाणी घातलं. मिक्स करूया. आता हे असंच झाकून 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवून देऊया आणि आपल्या नाश्त्याबरो खाण्यासाठी मस्त अशी चटणी बनवूया. तर चटणीसाठी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1/2 वाटी ओलं खोबरं घालते आहे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या घातल्या, थोडंसं आलं घातलं, यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता चवीप्रमाणे मीठ घातलं आणि आता पाणी घालून ही चटणी आपण वाटून घेऊया. चटणी इथे मी वाटून घेतली आहे, बाउलमध्ये काढून घेऊया आणि चटणीवर घालण्यासाठी आता फोडणी तयार करूया. तर इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं तडका पॅनमध्ये. यामध्ये 1/2 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त खमंग अशी फोडणी तयार आहे. ही चटणीवरती घालूया आणि हे मिक्स करून घेऊ. तरी खूपच मस्त अशी आपली चटणी तयार आहे. चटणी तयार आहे. आता आपण पुढची कृती करूया. तर हे आपण जे झाकून ठेवलं होतं पीठ, ते पहा आधीपेक्षा घट्ट झालं आहे. तर यामध्ये मी आणखी 2 चमचे पाणी घातलं. जास्त पातळ हे करायचं नाही आहे. पाहू शकता हे असं आहे. तर आता अगदी हे परफेक्ट आहे. पीठ तयार आहे. हे इतपत आपल्याला घट्ट हवं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतले, याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आता हे जे आपलं पीठ होतं यामध्ये 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. यावरती पाणी घालूया थोडंसं इनो ॲक्टिवेट करण्यासाठी आणि मिक्स करून घेऊ. तर याची आज आपण ढोकळे बनवणार आहोत. अगदी हलके फुलके आणि जाळीदार होतात. तर हे व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान हे फुललं आहे. यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही आहे, तर इथे मी मीठ घालते. मिक्स करून घेऊया मीठ. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे मी सगळा हा नाश्ता एकत्रच बनवणार आहे म्हणून मी सगळ्या पिठामध्ये इनो घातला. तर जर तुम्ही 2 दा बनवणार असाल तर
हे पीठ दोन भागामध्ये डिवाइड करा आणि प्रत्येक भागामध्ये अर्धा अर्धा चमचा इनो घालून दोन वेळा तुम्ही वाफवून घ्या. तर यावरती मी आता लाल मिरची पूड घालते दिसायला छान दिसावं म्हणून. आता इथे मी आधीच कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. पाण्याला पहा हलकीशी उकळी आले. यावरती यामध्ये मी एक स्टँडसुद्धा ठेवला आहे. तुम्ही एखादी प्लेट उलटी करून ठेवू शकता. यामध्ये आता आपली ही पीठ ठेवलेली प्लेट ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवून आता 10 ते 12 मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. तर इथे साधारण 10 मिनटं झालेत, आपण पाहूया. तर इथे ढोकळा छान असा शिजला आहे. तर इथे आता मी सुरीने चेक करते आहे. सेंटरला सुरी घालायची आहे आणि सुरी क्लीन आली आहे म्हणजे ढोकळा छान आतपर्यंत शिजला गेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता ढोकळा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आता ढोकळा थंड झाला आहे, काढून घेऊया. तर याची आता आपण पीसेस कट करून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. तर याचे आता छोटे छोटे क्यूब आपण बनवणार आहोत म्हणजे हे दिसायलासुद्धा छान दिसतात. याला आज आपण फोडणी देणार आहोत. तुम्ही हा ढोकळा असासुद्धा चटणीबरोबर सर्व करू शकता, खूप छान लागतो. तर इथे पहा हा ढोकळा अगदी जाळीदार तयार झाला आहे, अगदी हलका आहे. आता आपण या ढोकळ्याला फोडणी देऊया. तर इथे मी हा ढोकळा पहा काढून घेतला आहे. आता ढोकळ्यासाठी आपण फोडणी तयार करू. तर इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1/2 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की 1/2 चमचा जिरं घातलं. यानंतर यावरती कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि यानंतर 1 चमचा यामध्ये तीळ घालायचे. याबरोबरच इथे मी हिंगसुद्धा घातला आहे. मिक्स करून घेऊया आणि यावरती आता ढोकळा घालायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने हे ढोकळे ना क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान असे परतून घ्यायचे. खूप छान क्रिस्पी अशी लेयर येते सगळ्या बाजूने आणि तसे ढोकळे खायला खूप छान लागतात. तर असं प्रत्येक बाजूने उलटून याला सगळीकडून छान असे क्रिस्पी करून घ्या. तर इथे हा ढोकळा पहा तयार आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घेऊ आणि आता ढोकळा आपण चटणीबरोबर सर्व करूया. तर पहा मस्त असे हे आपले ढोकळे तयार आहेत. अगदी मस्त आहेत चवीला आणि दिसायलासुद्धा छान दिसत आहेत. नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्त असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.